नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बिस्किटांपासून चॉकलेट केक कसा करायचा ते मी दाखवणार आहे। अगदी सोप्या पद्धतीने बिना ओव्हनचे मी इथे तुम्हाला चॉकलेट केक करून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। एक कप दूध, पाव कप साखर, अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा आणि इथे मी 6 हॅप्पी हॅप्पीचे बिस्किट पुढे घेतले आहेत। आता आपण प्रथम हे बिस्किट मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, यामध्ये आपण हे बिस्किट घालूयात। बारीक चुरा करून यामध्ये बिस्किटे घालायची आहेत। यामध्ये मी 2 पुडे बिस्किट चुरा करून घातलेले आहेत, तुम्ही पाहू शकता। आता एकदम बारीक पावडर याची मी करून घेणार आहे। हे पहा, एकदम बारीक याची मी पावडर करून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता। अजिबात यामध्ये बिस्किट राहू द्यायचं नाही, आपण हे छान बारीक करून घेऊयात। इथे मी केकचं बॅटर करण्यासाठी एक पातेलं घेतलं आहे, यामध्ये हे बिस्किट घालूयात। हे पहा, या ठिकाणी मी सर्व बिस्किट बारीक करून घेतली आहेत। यामध्ये साखर घालूयात, बेकिंग सोडा, हे मिक्स करून घेऊयात। आता यामध्ये थोडं थोडं दूध घालायचं आहे। हे एकाच डिरेक्शनमध्ये फेटायचं आहे, आपल्याला उलट्या बाजूनी फेटायचं नाही। लागेल तसं थोडं थोडं यामध्ये दूध घालायचं आहे। इथे हे बॅटर तयार झालं आहे, तुम्ही पाहू शकता। पूर्ण 1 कप मी दूध इथे वापरलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। अशा प्रकारे याचं बॅटर आपल्याला करायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही। या बॅटरमध्ये कोको पावडर किंवा व्हॅनिला एसेन्स घालायची काही गरज नाही, कारण या बिस्किटांना ऑलरेडी चॉकलेट फ्लेवर असतो। आता आपण केक टिन घेऊयात। इथे मी एक केक टिन घेतला आहे, हार्ट शेपचा माझ्याकडे केक टिन आहे, तो मी वापरते। यामध्ये बटर पेपर घालूयात। तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही या टिनला तूप लावून यावरती मैदा टाकू शकता। हे पहा, मी सर्व बाजूंनी या टिनला तूप लावून घेतलेला आहे। आता यामध्ये बॅटर घालूयात। इथे मी सर्व बॅटर या टिनमध्ये ओतलं आहे। आता आपण 2 ते 3 वेळा हे बॅटर असं टॅप करून घ्यायचं आहे। आता मी गॅसवरती एक कढई फ्री हीट करण्यासाठी ठेवते। मी गॅसवरती एक कढई फ्री हीट करून घेतली आहे, यामध्ये आपण हा केक टिन ठेवूयात। आता यावरती एकदम पॅक बसणारं असं एक झाकण झाकायचं आहे। आता हा केक होण्यासाठी 25 ते 30 मिनिटे लागतील। इथे 30 मिनिटे झालेली आहेत, आपण हा केक चेक करून पाहूया। तुम्ही पाहू शकता एकदम मस्त हा केक फुगलेला आहे। आपण चाकूच्या साह्याने चेक करूया। हे पहा, एकदम कोरडा हा चाकू निघालेला आहे, म्हणजे हा केक तयार आहे। मी गॅस बंद करते
आणि हा केक टीन बाजूला काढून घेते। आता हा केक मी थंड करून घेते, नंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात। इथे मी एक प्लेट घेतली आहे, यामध्ये आपण केक काढून घेऊयात। प्लेट उलटी करून हा टीन परत काढून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता किती सहज हा टीन बाजूला निघालेला आहे। आता हा बटर पेपर आपण काढून घेऊयात, एकदम मस्त। तुम्ही पाहू शकता हा केक किती मस्त झालेला आहे, एकदम छान। आता हा केक आपण कट करून पाहूया, एकदम मऊ हा केक झालेला आहे। तुम्ही पाहू शकता हे पहा, एकदम छान जाळीदार हा केक झालेला आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा, आणि अशाच नवनवीन केकसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा व माझ्या सर्व व्हिडिओला लाईक करा। धन्यवाद।